नमस्कार मित्रांनो, iiiEMच्या मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ॲज अ iiiEM आम्ही एक हे इनिशिएटिव्ह घेतलं आपल्या मराठी माणसांना एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये आणण्यासाठी आणि एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन जागृत करण्यासाठी. जर तुम्हाला पण एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन जास्त काही माहिती हवी असेल तर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे राईट की तुम्ही एकदा बेसिकली आमचे खूप सगळे व्हिडिओ मी चॅनलवरती बनवलेले आहेत ते तुम्ही बघून घ्या. ज्यात तुम्हाला खूप सगळ्या माहिती मिळेल एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन. त्याच्यानंतर पण तुम्हाला काही पण सपोर्ट हवा असला तर विल बी देअर विथ यू राईट. आस्क रिप्लाय म्हणून तुमच्या प्रश्न विचारा. बेसिकली इट विल मच ऑफ अ प्लेजर टू गिव्ह इट आन्सर राईट. जर मी जनरल आजच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. लोकांना जनरल एक अशी भीती असते की सर मी फॉरेन एक्सचेंज रिसीव्ह करतो आणि मला RBIने करा नोटीस पाठवली, काय केलं, काय करायला लागेल आणि जो मला कस्टमच्या RBI चक्करमध्ये नाही पडायचं आहे. कस्टमवाले पैसे मिळतात का पोलीसवाले येतील माझ्याकडे. मित्रांनो, ही सगळी एक खूप मोठी चूक आहे की तो जमाना गेला की ज्याच्यामध्ये बेसिकली बिझनेसमॅन म्हणून एक चोर म्हणून म्हटला जायचा. आपण बिझनेस करायचा त्याला चोर म्हणून म्हणायचं राईट. आता गव्हर्नमेंट पण ते अंडरस्टँडिंग डेव्हलप केलं आहे गव्हर्नमेंटनी पण की बेसिकली एक आपला एक्सपोर्टर स्पेसिफिकली म्हटला का तर बिझनेसमॅन म्हटला तो तिचा मित्र म्हणून काम करतो राईट. तर अशी ही भीती दूर करा की कस्टम म्हणणं का तर RBI म्हणणं का तर रिझर्व्ह बँक दुसरा कुठला डिपार्टमेंट तुमच्या मागे लागेल, CBI लागेल असं काही नाही आहे मित्रांनो. जर तुम्ही प्रॉपर सिस्टमॅटिकली काम केलं असेल, जर सिस्टमला समजून तुम्ही काम केलं असेल कुठल्या डिपार्टमेंट तुम्हाला हॅरेस करायला नाही आहे. मी शेवटी 20 वर्षापासून हे काम करत राहिलं आहे राईट. 20 वर्षामध्ये बेसिकली बघितलं दरेक डिपार्टमेंटनी मला चांगलं कोऑपरेटच केलं आहे. मी खूप सगळ्या पोर्टच्या कमिशनरांना भेटलो आहे, DGFTच्या कमिशनरांना भेटलो, RBIच्या खूप सगळ्या सिनियर लेवलला भेटलो आहे. मी त्यांना बरेच आता त्या लोकांचा ॲप्रोच आज 20 वर्ष आधीपासूनचा ॲप्रोच आणि 20 वर्षानंतरच्या ॲप्रोचमध्ये खूप सगळा फरक झाला. त्यांना पण समजलं आहे की आपण आहोत तरच ते लोक आहेत. जर आपण एक्सपोर्ट इम्पोर्ट केलं नाही तर कस्टमची जरूर काय पडणार. आपण एक्सपोर्ट इम्पोर्ट केलं नाही फॉरेन एक्सचेंज जरूर कशाला पडणार राईट. तर त्या लोकांना पण माहिती आहे की आपण एक मिळून सगळ्यांनी पुढे वाढवायचं. आणि एक्सपोर्ट एक असा व्यवसाय आहे की जो बेसिकली भारतासाठी अर्निंग्स आहे. तर भारतात एक म्हणतो ना लाडका पोरगा आहे तो भारतातला राईट. तर त्याला वाढवण्यासाठी तर उलट चांगला सपोर्ट दिला जातो. कुठले टॅक्सेस नाही आहे, कुठली बेसिकली खूप प्रोसिजर स्मूथ आहे. गव्हर्नमेंटने एवढ्या काय सिस्टम स्मूथ करून ठेवले आहे की ज्याच्याने म्हणजे एक्सपोर्ट भारतातला वाढेल आणि आपला भारतही पण जास्तीत जास्त फोकस ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क सोडून कसा पैसा कमवायचा आणि जास्तीत जास्त एक्सपोर्ट कसे करायचं त्याच्यामध्ये प्रयत्न. तर मनातली भीती दूर करा. कुठलं कस्टम, कुठली RBI, कुठली CBI तुमच्या मागे नाही लागत जोस्तवर तुम्ही प्रॉपर सिस्टमॅटिकली केलेलं आहे राईट. जर सिस्टमॅटिक तुम्ही काम केलं तर कुठली पण डिपार्टमेंट मागे नाही लागत. मी दुसऱ्या कोण अनुभवाची गोष्ट नाही करत. आणि दरेक इंडस्ट्रीमध्ये 2% लोक असे असतातच, पण 98% लोक बेसिकली चांगले नसतात. पण चांगलं काय आहे ते जर बघितलं तुम्ही पण तुमच्या एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये चांगलं नाव वाढवू शकतात आणि स्वतःचं इंटरनॅशनल मार्केटमध्ये नाव कमवू शकतात राईट. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या हा इनिशिएटिव्ह जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या ॲटलिस्ट 10 मित्रांबरोबर हा शेअर करा. तुमच्या फेसबुक पेजवरती, तुमच्या इन्स्टा पेजवरती याला शेअर करा ज्याच्याने लोकांना जागरूकता वाढेल आणि आपले भारतातले आणि आपल्या महाराष्ट्रातले स्पेसिफिक लोक एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये येतील, ते लोक पुढे वाढतील. हा आमचा जो प्रयत्न आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही सहभागी बना. तर या आपण सगळे मिळून भारतातला एक्सपोर्ट वाढवू आणि भारतातले ते सोनेरी दिवस होते ते भारतात परत आणायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.